गेले गेले नाच तर खरं माहिती नाही तुम्ही कोणा पैसे लुटणार आहे बाबा पावलं काही अरे किती झालं किती झालं किती किती झाले अरे किती येत होता सकाळी पण गेला आणि कुंडे येत होता रस्त्यावर पण सोडलं फोन करू बाबा अरे आई किती गांधुल्या मुसान मारले बाबा तांदूला मग घरा पडलं बा म्हातार म्हणतो अरे आई ना कुंडे बाबा कुंडे किती वर्ल्ड कप जिंकून येलो तुमको सांगते नाही ते आणि सांगू जा आई मग सांभाळची पिकले कसे म्हणता कारगिल गेलं का किती रे परमवीर चक्र मिळाला आई खैली आई खबर गेला तेव्हा खबर वा तुम्हारे काळे लावले बुकल ना काळे बुकलो काढेल बुकला रे होय तो कॅन्सर नाही पुढे तो आमगेल नाही रे पाकिस्तान धंदा नेला ना बाडर वर चढलो वर चढलो बघीर आम्ही वर चढलो बघीर वर चढलो बघीर रे सगळं देवलो रे कोण तरी सकाळ देऊन झालं वैरू पैतलो सगळं देवतो आणि हे माका सांगू जाय काय आवाज सांगू म्हणे तू आता आपलं सगळं तुका सांगितलंय तो श्री रिक्षावाला म्हणतो तू बापाय पैसे झालं म्हणे म्हणलं किती झालं अरे पाकिस्तान हे तुका बी सांगलो येऊ दिला तरी मग वाटायला अरे ते किती झालं खबर असा हा मरे कारवार वयच्या म्हणून सिरील रिक्षा कारवार वयच्या गेलो वयता वयता किती झाले रिक्षार पावली की पळी बेगेन रिक्षा बंद पडली कुठला किती सांगू लागलो रिक्षा मुखार वाचून उडू लागलो म्हाका घपात झाले म्हाका तर कारवार उचले हाय मागीर किती म्हणलो अरे हिरे रिक्षा मुखार वाचून जाल्यार फाटी तरी व्हर आणि म्हाका मग मुडगेरी सोड रे म्हणलो इतलेच म्हणी रे आणि ते नमुन्या अंगार येल रे तो मागेल्या हे सांगता तुका सगळं गावभर करते असं म्हणून जातो हे वाटायला नेऊ दिला ना अशी म्हणता अरे तो सुनील सांगताल म्हाका तू बाईन बडेल खंय मरे सांगलो सांगला म्हाका तो सांगला खूप पडेल ना तू हेच कर तू बाई इंग्लिश शिकवू लागेल आणि मागे लागत खिडक्या काढत नाही हा खिडक्या काढ बसून उरलो बशीर तिला खिडक्यात नजर डायरेक्ट पगाराच्यात पडली पगाराच्यात पडली पगार पडली नजर मागे पगाराच्यात गीत वाढलं दिवड यादव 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 असे येलो परत असे येलो परत असे येलो परत तगली पगारात पुजेलो पन्नास बाहेर पडेल मागीर म्हणून अरे शिकायला किती घुसले काम म्हणून लागले आय म्हणलं वरती तगलीच गुन्हा शेपटी बाहेर तास म्हणलं आई खाई दे सुनील दादा तो सुनील असतो तुमको बरं सा तो सुनील फक्त एक दिवस अजयन म्हणलं तुता कोणती म्हातार हाड नाव सोलू जा बरोबर एक हात चेड्डे धरला आणि गेला कोई किती दगा आशिले आता भांडवराम लागले अजयन म्हणलं जरा म्हटलं होड आणि बायले पुढे थंड तरी हाय दे म्हणून दुसरे देव अजय कुलकुल आणता जागा मेला किती करचे म्हणत आहे अजय उठेलो बाई पुढे अजय राणी किती 15 मिनिटात आधी थंड जाणं वैर घे असं म्हणतो राव रे लॉटरी लागला ना रे आई आपण आई आपण लॉटरी लागला लॉटरीला आई आपण आंबे अगो ये आंबे यो गो यो गो ते चढ्याक 5 टका लॉटरी लागली काय खेळ असतो यो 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 5 टका मला बोल लागली राव बाकी नाही ना किती झालं किती पुता किती सांग हे आज शाळेत म्हणजे मज्जा झाली किती पुता आज म्हणजे शाळेत म्हणजे बाहेर 4 फळा नाव सांग म्हणले तू सांगलो भाई त्या चरकांता पहिली चालले कोणाकडे चरकांत कोणकांत चरकांत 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 त्या चरकांत सांगू बघ पहिला चंद्रकांत म्हटलं चंद्रकांत पैरमान अंदाज आहे पैरमान अंदाज हो कोण नंद पैरमान कोण त्यांनी म्हणलं एप्पल मोसंबी चिक्कू आणि किती
किती सीताफळ का रामफळ किती बोलला ते फळ म्हणलं म्हणलं हा. मागे मागे पाळी सांगून हा, चाललो मागीर कार्या फळ इंडिया फळ हुंडा फळ रिटा फळ दूर झालं मागीर भाई छापाय भाई म्हाका पळयते उरली 5 मिनिट परत बाई एक पळेन कित्याक ही फळा बाईन फर्स्ट टाइमच ऐकली उरतली नावा ऐका लागीत मोठा तुम्ही ऐका तरी ऐकत बाबा येऊच नाकी आता मागीर बाईंनी 3 पक्षा नाव सांग म्हणले ते इतकी चुका किती कळत नाही तो हा तो एक पहिला परमोद सांगले कोण? परमोद कोण? परमोद सांगू पण पहिला प्रमोद म्हण परमोद फक्त मागीर तर परेशान सांगले त्याने सांगलं त्याने की नवीलो म्हणलं पारीवाला म्हणलं आणि 2-3 पीस म्हणलं मागीर मागेर पाळी आय सांगून काढलं देव काढला मार काढला आणि किरे काढलं म्हणून काढलं अरे पाकिस्ता तुका सगळे कावळे खेळले तू याचो एक चूळ घालतो नी आणि गप्प बसा तुम्ही गप्प बसा त्याने कावळा लाव तरी सांगलो तुम्ही किती सांगले मागीर परत बाई म्हणू लागली तुम्ही हे उदा कित्याक पिता का म्हणू लागली अरे बाबा हे इथे मारे पटाक करून लागता म्हणत पिता म्हणते हा सोडता सबून उठ पहिले हा पट करून सांगलो तू किती सांगतो उदा कित्याक पिता का म्हणल्यार उदा खाऊ जाईन नाही तस म्हण पिता म्हणलो हे म्हाका कळ बरे तू अशी बॉम्बा काही बी खबर ना उदा कित्याक पिता विचार नाही का मागीर म्हणलाली या जगात कितलं खंड असा का म्हणलाली कोण कितलं खंड असा का म्हणलाली या जगात खंड म्हणून उठायचं तीच म्हाका बी खबर नाही तिथं खंड उठायचं ऐकाय तर सांगित ऐकाय बी कितलं खंड असा का म्हणलाली मागीर हाय सांगलो दार म्हणलो तुला एक धाई खांडी असेल मला याद असा हे खंडीत आहे हे खंड काय सांगून झालं वैकांड भिकांड लोकांड आणि श्रीकांड म्हणलं छप्पाच म्हणली कोणाला जेवणा म्हणून लागले बाबाला सांगला आईला सांगलो आणि किती इथं आलं काय शाळेचा नेतांनी आई गंमत झाली येताना मजा आली आणि एक मिस इंडिया आयले कोण टाकू यायला गो आज शाळेचा गंमत झाली बाबा किती काय मरे काय मरे काय किती त्या देवते देवळाकडे मरे त्या काळ्या भातावर बसून धवेल आईस्क्रीम खात आले आता आईस्क्रीम असं ल्यावची आईस्क्रीम लावा आणि त्याचबरोबर मी अजय गोड असं कोण अजय गोड असं एक चवडा की नाव अजय गोड असं अजय कोण अजय गोड अजय कोण अजय गोड तिकडे उलायला काय अगो काय हे ऐकत की तुझं हो काय सांगू हे पाय नाही त्याच्या तोंड आईस्क्रीम घालताले कोण हे तोंड आईस्क्रीम घालतालो अरे काय कोणी दोघं हे कोणी घास मारताले पळे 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 दोन पण आवडू ऐकत आहे असा तुझी पेक्षा एक सूत जास्तच नाही ते बाबा आई किती म्हणता त्याच्याबद्दल तुझा विचार किती सांग पड्या बाबा तो चेडो बातकडे लगून जात म्हणता शाबाश पुता जे तुझ्या आईच्यान झालं ना पळे त्या तुम्ही कंदा केला चोरू हाताच्या सुटून मोडणार पावले आणि ह्या दाद्या अक्कल तरी येतात त्या अक्कल येत आली अगो बाय हिंजा गो आयलाय ना गो अगो आयलाय ना असू गो चारू चारू कोण गो चारू कोण तू चारू कोण गो अगो त्या चेड्याला फक्त नाव सांगो ह्या टायर भाताने भर पाणी ओलांडते का सांग नाव सांग कोण होतो सुनील अनिल रमेश
बाबा तेगे नाव दीपक तो वैल पड्या वयलो आयतले गो आता मुंबई उरता बाबा हा लगे त्याला सेट परत जातले अगो तेजवर आश्रम हो तू लग दिसला आहे तो लग दिसला आहे गो मात्र लग दिसला आहे तो अगो अंबा ते उष्टाण गो आम्ही लग्नानंतर केले आणि ते मी लग्ना पहिले केले इतकं फरक ते कर्म